Good morning, good afternoon, or very good evening to all the students and teachers watching this video. Students, in this video, we are going to see an important topic that is letter writing. आपल्याला परीक्षेमध्ये किंवा एकूणच आपल्याला आपल्या नोकरीमध्ये किंवा दैनंदिन आयुष्यामध्ये पत्र लिहावं लागतं आणि पत्रलेखन हे अतिशय महत्त्वाचं आहे. लेटर रायटिंग इज अ व्हेरी इम्पॉर्टंट मोड ऑफ कम्युनिकेशन. आपले मत, आपले विचार, आपले निरोप एकमेकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला या लेटर रायटिंगचा अतिशय उपयोग होतो. इट इज व्हेरी युजफुल इन पर्सनल अँड प्रोफेशनल डेव्हलपमेंट ऑफ अन इंडिव्हिज्युअल. आपल्याला नोकरीमध्ये सुद्धा अनेक वेळेला अर्ज करावे लागतात. त्या अर्ज करत असताना ते पत्र लिहित असताना आपल्याला या पत्रलेखनाचा किंवा या व्हिडिओचा अतिशय उपयोग होणार आहे. सो बिफोर मूव्हिंग फॉरवर्ड लेट अस सी दॅट देर आर टू टाइप्स ऑफ लेटर्स. First type is informal letters and second is informal letters. तर informal letters जे आहे ते कोणाला लिहितो आपण? Informal letters are written to family, friends and acquaintances. Acquaintances म्हणजे ओळखीचे लोक. तर यांच्यासाठी आपण informal letters लिहितो and formal letters are written to officials for business purposes, job applications, etc. म्हणजे आपल्याला जर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा तुम्ही तर नोकरी करत असाल, तुमचे मॅनेजर असतील, तुमचे बॉस असतील किंवा तुम्हाला एखाद्या नोकरीसाठी ऍप्लिकेशन करायचं आहे किंवा एखादं बिझनेस प्रपोजल आहे, त्यासाठी आपल्याला फॉर्मल लेटर्स लिहावे लागतात. नाव थिंग्स टू रिमेंबर. पत्र लिहित असताना किंवा पत्र लिहिण्याच्या अगोदर कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे हे अतिशय महत्वाचं आहे, आपण बघूया. In the activity sheet, both types of letters will be given where students can choose any one of them. परीक्षेसाठी तुम्हाला दोन्ही प्रकारचे पत्र लिहायला सांगितले जातील. त्यातलं एक पत्र तुम्ही निवडायचं आहे, फॉर्मल किंवा इनफॉर्मल. इमोशन्स, ओपिनियन्स शुड बी वेल एक्सप्रेस्ड थ्रू प्रॉपर वर्ड्स. आपल्याला पत्र कमीत कमी शब्दांमध्ये जास्तीत जास्त अर्थ किंवा जास्तीत जास्त योग्य मेसेज आपल्याला समोरच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. त्यामुळं योग्य शब्दांची निवड करून आपल्याला आपले इमोशन्स, आपले ओपिनियन्स एक्सप्रेस करायचे आहे. त्यामुळं व्होकॅब्युलरी आपली खूप चांगली पाहिजे. त्यानंतर ऑल द कंपोनंट्स ऑफ द लेटर शुड बी अलाइन्ड टू द लेफ्ट. पत्र लिहित असताना पानाच्या डाव्या बाजूला सगळे त्याचे जे काही कंपोनंट्स आहेत लेटरचे ते अलाइन्ड झालेले असायला हवे. नाव वी विल सी which are the different components and how to write different types of letters. Before moving forward, I would like to request all of you to subscribe the channel if you have not done it yet. Now let us quickly go through the different components of letter. So the first is address of the sender. जो पत्र लिहित आहे त्याचा ऍड्रेस या ठिकाणी पहिल्यांदा लिहायचा आहे. त्यानंतर डेट शुड बी रिटन. दिस टू आर कॉमन फॉर फॉर्मल और इनफॉर्मल लेटर. दोन्ही लेटरसाठी ऍड्रेस ऑफ द सेंडर अँड डेट हे यायला हवं. देन देर इज डेझिग्नेशन अँड ऍड्रेस ऑफ द ऍड्रेसी ओनली इन फॉर्मल लेटर्स. ज्या वेळेला आपल्याला फॉर्मल लेटर लिहायचं आहे ते पत्र कुणाला पाठवायचं आहे, डेझिग्नेशन अँड ऍड्रेस ऑफ द ऍड्रेसी ते तुम्हाला क्वेश्चन पेपरमध्ये दिलेलं असेल ते त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. देन कम्स द सब्जेक्ट. सब्जेक्ट सुद्धा आपण फक्त फॉर्मल लेटर्स मध्ये वापरतो, लिहितो. देन कम्स द सॅल्युटेशन. आता या ठिकाणी फॉर्मल लेटर असो किंवा इनफॉर्मल लेटर असो, सॅल्युटेशन हे तुम्हाला लिहावं लागतं. सॅल्युटेशन इज द ग्रीटिंग फ्रॉम द सेंडर टू द अड्रेसी. म्हणजे ज्याला पत्र लिहितोय त्याला उद्देशून आपण रिस्पेक्टेड किंवा डिअर हे शब्द वापरून आपण काय करतो, सॅल्युटेशन लिहितो. रिस्पेक्टेड हा शब्द आपण नॉर्मली फॉर्मल लेटर्समध्ये वापरतो आणि डिअर हा शब्द आपण नॉर्मली इनफॉर्मल लेटर्समध्ये वापरतो. बिकॉज इन इनफॉर्मल लेटर वी आर रायटिंग अ लेटर टू our family or our friends or relatives or acquaintances. ओके. त्यानंतर पुढचा कंपोनंट आहे पुढचा कंपोनंट आहे बॉडी ऑफ द लेटर. म्हणजे एकूण आपला मेसेज जो आहे तो आपल्याला ह्या बॉडी ऑफ द लेटर मध्ये लिहायचा असतो आणि डिपेंडिंग ऑन द आर थॉट्स वी कॅन डिवाइड इट इनटू डिफरंट पॅरेग्राफ्स. आपल्या विचारांनुसार, आपल्या आयडियाजनुसार किंवा जशा प्रकारचं कंटेंट चेंज होईल, आयडियाज चेंज होतील त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये 2 ते 3 पॅरेग्राफ्स लिहू शकतो. देन कम्स द कॉम्प्लिमेंटरी क्लोज ऑर सबस्क्रिप्शन. म्हणजे पत्राचा शेवट करत असताना आपण वी टेक लीव्ह ऑफ द पर्सन टू हुम वी आर रायटिंग अ लेटर. ज्याला आपण पत्र लिहितोय त्याची आपण रजा मागतो.
त्याला आपण कॉम्प्लिमेंटरी क्लोज असं म्हणतो. इनफॉर्मल लेटरमध्ये कॉम्प्लिमेंटरी क्लोज लिहित असताना आपण युअर्स लव्हिंगली किंवा युअर्स सिन्सिअरली, युअर्स अफेक्शनेटली अशा प्रकारचे शब्द वापरू शकतो. आणि फॉर्मल लेटर्समध्ये कॉम्प्लिमेंटरी क्लोज लिहित असताना युअर्स फेथफुली, युअर्स ओबिडियंटली अशा प्रकारचे शब्द वापरून आपण ते कॉम्प्लिमेंटरी क्लोज कंप्लीट करू शकतो. देन कम्स द सेंडर्स नेम. फॉर्मल इनफॉर्मल दोन्ही टाईपच्या लेटरमध्ये आपल्याला सेंडर्स नेम लिहावं लागतं. आणि मग त्याच्यानंतर आपण जर ते फॉर्मल लेटर असेल किंवा एखादे ऍप्लिकेशन असेल, तुमचे ऍडिशनल डॉक्युमेंट्स तुम्हाला त्याच्याबरोबर जोडायचे आहेत किंवा जोडलेले आहेत, ते मेन्शन करण्यासाठी तुम्ही एनक्लोजर लिहू शकता. पण ते फक्त फॉर्मल लेटर्समध्ये असू शकतं, इनफॉर्मल लेटरमध्ये ते असणार नाही. म्हणजे सेंडर्स नेम ने आपण फॉर्मल इनफॉर्मल लेटरचा शेवट करू शकतो. आणि फॉर्मल लेटरमध्ये जर तुमचे डॉक्युमेंट्स असतील तर एनक्लोजरने तुम्ही त्या लेटरचा शेवट करू शकता. सो दीज आर डिफरंट एलिमेंट्स, components that any letter can have. त्यानंतर आता आपण बघणार आहोत एक एक क्वेश्चन पाहणार आहोत, एक डेमो आपण लेटर रायटिंगचा पाहणार आहोत. तुम्हाला प्रश्न अशा प्रकारे येऊ शकतो. सपोज यू आर रमेश और पल्लवी चौहान. Read the advertisement given below and attempt any one of the letters given below it. आता या ठिकाणी एक ऍडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे. You have to imagine that you are Ramesh or Pallavi Chauhan and you have to read this advertisement and then write a letter whichever you want to write, like formal or informal. त्याचा सुद्धा प्रश्न पुढे दिलेला आहे. Now let us go through the advertisement quickly. This advertisement is about tree plantation drive. And it is initiated by नगर पंचायत रेणापूर. कोण ऑर्गनायझर आहेत या ड्राईव्हचे? नगर पंचायत रेणापूर. काय सांगितलंय ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये बघूया आपण. लेट्स प्लॅन ऑन 15 February 2019 at let's plant on 15 February 2019 at government schools, colleges, hospitals, streets and नगर पंचायत. हा इव्हेंट जो आहे, ही ड्राईव्ह जी आहे, याचं डेट काय दिलं यांनी? 15 February 2019. आणि लोकेशन काय आहे? ॲट एनी गव्हर्नमेंट स्कूल्स, कॉलेजेस, हॉस्पिटल्स, स्ट्रीट्स और नगर पंचायत. टार्गेट किती आहे? दे आर टार्गेटेड टू प्लांट 500 ट्रीज. ओके, सॅपलिंग्स. देन ड्युरेशन आहे 1 day, एका दिवसासाठीच आहे. टाइम इज 9 AM to 5 PM. And they have given a message. Plant a tree on your birthday and watch it grow with you. Come join us, write to us for registrations voluntarily. म्हणजे जर तुमचा बर्थडे असेल तर तुम्ही तो आमच्याबरोबर सेलिब्रेट करू शकता. आणि जर तुम्हाला व्हॉलंटियर म्हणून काम करायचं असेल तर तुम्ही त्याचं काय करू शकता? रजिस्ट्रेशनसाठी आम्हाला तुम्ही रिक्वेस्ट करू शकता, आम्हाला तुम्ही पत्र लिहू शकता किंवा ऍप्लिकेशन लिहू शकता. ऍड्रेस, जर तुम्हाला पत्र लिहायचं असेल, ऍप्लिकेशन लिहायचं असेल तर ऍड्रेस आहे नगरपंचायत, मेन रोड, रेणापूर. आता या ठिकाणी त्यांनी जास्तीत जास्त लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी ट्री प्लांटेशनचे ऍडव्हान्टेजेस दिलेले आहे, आपण याच्यामध्ये मेन्शन करायचे आहेत. या ऍडव्हर्टाइजमध्ये जे जे काही आहे ते आपण आपल्या लेटरमध्ये मेन्शन करायचं आहे या ना त्या प्रकारे. आता ऍडव्हर्टाइजेस काय काय दिलेत? ट्रीज प्रोव्हाइड शेड अँड फ्रुट्स, ट्रीज कंट्रोल सॉइल इरोजन, trees provide habitat for wildlife, trees act as windbreak, and trees breathe in carbon dioxide and give out oxygen. यातले काही पॉइंट्स आपल्या पत्रामध्ये, applications मध्ये आले पाहिजे. Then what is the question that they have given? Formal letter साठी काय दिला बघा. Write a letter to your best friend encouraging him to take part in the tree plantation drive. Remind him about his birthday on the same eventful day. Tell him the advantages of the drive. आपल्याला इन्फॉर्मल लेटर लिहित असताना या गोष्टींचा आढावा घ्यायचा आहे, या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आणि जर तुम्ही फॉर्मल लेटर लिहिणार असाल तर काय दिले पहा त्यांनी. राईट अ लेटर टू द ऑर्गनायझर ऑफ द इव्हेंट रिक्वेस्टिंग हिम ऑर हर टू रजिस्टर युअर नेम ॲज अ व्हॉलंटियर. आणि जर आपल्याला व्हॉलंटियर म्हणून काम करायचं असेल तर आपल्याला फॉर्मल लेटर लिहायचं आहे जे काही ऑर्गनायझर आहेत त्यांना. अँड ऑल्सो इन्क्वायर अबाउट द फॉलोइंग थिंग्स. ॲडिशनल आपल्याला त्यांनी काम सांगितलेलं आहे. वी हॅव टू इन्क्वायर अबाउट टाइप्स ऑफ ट्रीज, स्नॅक्स और रिफ्रेशमेंट ड्युरिंग द इव्हेंट अँड सर्टिफिकेट फॉर द इव्हेंट. म्हणजे आपल्याला सर्टिफिकेट मिळेल का? रिफ्रेशमेंट म्हणजे स्नॅक्स, अल्पोपहार आहे का त्या ठिकाणी, आणि कोणकोणत्या प्रकारची झाडं त्या ठिकाणी लावली जाणार आहेत अशी इन्क्वायरी आपल्याला करायची आहे. म्हणजे आपल्याला हा प्रश्न आणि मागची ऍडव्हर्टाइजमेंट या दोन्हींची सांगड घालून फॉर्मल किंवा इनफॉर्मल लेटर लिहायचं आहे. नाउ इट डिपेंड्स ऑन यू
वेदर टू राईट इन्फॉर्मल लेटर ऑर फॉर्मल लेटर. कोणत्या प्रकारचं पत्र लिहायचं हे सर्वस्वी तुमच्या मनावर आहे. आणि परीक्षेमध्ये आपण कोणतं पत्र लिहायचं ते तुम्हाला जे सोपं वाटेल त्या पत्राची प्रॅक्टिस आपण अगोदरच करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून परीक्षेमध्ये आपल्याला अडचण येणार नाही. दोनही प्रकार फॉर्मल इन्फॉर्मल दोन्ही सोपे आहेत. दोन्हींचे वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, फीचर्स आहेत, पण आपण प्रॅक्टिस करून ते स्किल जे आहे वी कॅन मास्टर दॅट स्किल. नाउ लेट अस फर्स्ट सी हाऊ कॅन वी राईट इनफॉर्मल लेटर. आपल्याला इन्फॉर्मल लेटर लिहायचंय आणि प्रश्नामध्ये दिले की आपल्याला आपल्या फ्रेंडला लिहायचंय पत्र इन्फॉर्मल लेटर, त्याला इन्व्हाइट करायचं या ट्री प्लांटेशन ड्राईव्ह साठी. ओके, सो the very first element is sender's address. Ramesh Chauhan, flat number 103, मॉडर्न सोसायटी MG रोड मानगाव. आणि या ठिकाणी पिन दिलेला आहे. हा पिन किंवा हा ऍड्रेस तुम्ही तयार करून ठेवू शकता आणि तोच ऍड्रेस त्या ठिकाणी लिहू शकता. जर क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला ऍड्रेस दिलेला असेल तर तो ऍड्रेस त्या ठिकाणी तुम्ही लिहायचा आहे. आता इथे ऍड्रेस दिलेला नाहीये म्हणून आपण मनाने हा ऍड्रेस लिहिलाय, मात्र नाव या ठिकाणी दिलेलं होतं ते नाव आपण या ठिकाणी ऍड केलं. देन देर इज अ डेट 5 फेब्रुवारी 2019. इव्हेंटची जी डेट आहे त्याच्या अगोदरची डेट आपण टाकणं अपेक्षित आहे, कारण पत्र अगोदर लिहायचं नंतर नाही. ज्या प्रकारे विषय आहे त्या प्रकारे आपल्याला ते डेट लिहावी लागणार आहे. त्यानंतर सॅल्युटेशन डिअर फ्रेंड. दिस इज द इन्फॉर्मल लेटर यू आर रायटिंग टू युअर फ्रेंड. सो डिअर फ्रेंड अँड देन विल कम द बॉडी ऑफ द लेटर. आता याच्यामध्ये तुम्ही 2-3 पॅरेग्राफ्स लिहू शकता. आता सुरुवातीचा जो पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये आपण थोडासा मागचा आढावा घेतोय, त्याचं पत्र मिळालं वगैरे, आणि इंट्रोडक्शन थोडीशी टॉपिकची आपल्याला या ठिकाणी करायची आहे. सो कसं लिहिलं या ठिकाणी बघूया. आय रिसिव्ड युअर लेटर कन्फर्मिंग युअर डिसिजन टू सेलिब्रेट युअर बर्थडे विथ अस. वी ऑल आर eagerly waiting to see you. We will plan out everything in details once you reach home. All my school friends are also very eager to meet you. आता या ठिकाणी एक इंट्रोडक्शन काय दिलेली आहे की त्याचा मित्र, तुमचा जो मित्र आहे तो तुमच्याकडे येणार आहे आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेट करायला तो येणार आहे. आणि आपल्याला प्रश्नामध्ये सांगितलंय की एनकरेज युअर फ्रेंड टू सेलिब्रेट द बर्थडे और रिमाइंड हिम दॅट हिज बर्थडे इज ऑन द सेम डे. तर बर्थडे त्याचा त्याच दिवशी आहे असं आपल्याला आता पुढच्या पॅराग्राफ मध्ये सांगायचंय. कसं सांगू शकतो आपण पहा. आय एम व्हेरी प्लीज्ड टू टेल यू दॅट देर इज अ ट्री प्लांटेशन ड्राईव्ह ऑन द सेम डे, दॅट इज ऑन 15 फेब्रुवारी इन आवर टाउन. इजंट इट अ चेरी ऑन द टॉप. आता या ठिकाणी अ चेरी ऑन द टॉप ही काय एक एडियम आहे. तर आपल्याला अ चेरी ऑन द टॉप म्हणजे तुझा बर्थडे सुद्धा आहे आणि त्याच्यात काय आपलं ट्री प्लांटेशन ड्राईव्ह पण आहे. त्यामुळे आपण तुझा बर्थडे खूप चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करू शकतो. जसं आपण म्हणतो सोने पे सुहागा, तसं इट्स अ चेरी ऑन द टॉप. आय नो you always wanted to do something that will support the environment on your birthday, as trees can be useful to us and the nature in many ways. This is the best opportunity for you. We both can register as volunteers. Many of my friends have already registered. They have targeted to plant 500 trees as the program is scheduled from 9 a.m. to 5 p.m. We can have a small birthday celebration at home in the evening. पहा या पॅराग्राफमध्ये प्रश्नांमध्ये आपल्याला जे जे काही दिले, ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये जे जे काही दिले त्या सगळ्याचा आपण याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्यानंतर I hope you will find this idea about the birthday celebration. This way we can preserve the nature and can be a role model for our younger ones. I am eagerly waiting for the date to receive you and register our names as volunteers. आता हा शेवटचा पॅराग्राफ आहे की मला खूप आनंद होतो हे सांगताना वगैरे याच्यामध्ये आपण लिहिलेलं आहे आणि त्याला तो तयार व्हावा यासाठी आपण ऍडिशनल काही मुद्दे या ठिकाणी टाकलेले आहेत. त्यानंतर कॉम्प्लिमेंटरी क्लोज yours lovingly फ्रेंड, हे काय आहे आपलं कॉम्प्लिमेंटरी क्लोज आहे आणि तुमचं नाव. या ठिकाणी तुम्ही रमेश किंवा रमेश चव्हाण फुल नेम सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. सो इन दिस वे वी कॅन राईट an informal letter. Now let us see how we can write a formal letter. This is the sender's address, same as of in the informal letter. आणि डेट ही तसंच असणार आहे, याच्यामध्ये काही चेंज नाहीये. नाव
दिस इज द ॲडिशनल पार्ट फॉर द फॉर्मल लेटर. आपल्याला ॲड्रेस जे आहे त्यांना ज्यांना पत्र पाठवायचे त्यांचा डेझिग्नेशन आणि ॲड्रेस लिहायचा आहे या ठिकाणी. टू दिस इज द डेझिग्नेशन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर अँड दिस इज द ॲड्रेस. या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, तो ॲड्रेस आपण या ठिकाणी लिहितोय. ॲड्रेस दिलेला नसेल तर तुम्हाला इमॅजिनरी ॲड्रेस लिहावा लागेल. देन there is a subject as we are writing as we are writing a formal letter. Subject तुम्हाला लिहायचा आहे. काय सब्जेक्ट? Request for the registration as a volunteer for the tree plantation drive to be held on 15th February. 15 फेब्रुवारीला जी काही ट्री प्लांटेशन ड्राईव्ह आहे त्याला मला रजिस्ट्रेशन करायचं आहे ॲज अ व्हॉलंटियर, अशी एक रिक्वेस्ट तुम्ही केलेली आहे. दॅट इज द सब्जेक्ट ऑफ द. देन विल कम द सॅल्युटेशन. रिस्पेक्टेड सर ऑर मॅडम. आता तुम्हाला माहित नाहीये ते सर आहेत की मॅडम आहेत, त्यामुळे तुम्ही रिस्पेक्टेड सर ऑर मॅडम असं लिहू शकता. त्यानंतर here will come the बॉडी ऑफ द लेटर. आता फॉर्मल लेटर आणि इन्फॉर्मल लेटर मध्ये थोडासा फरक असा आहे की इन्फॉर्मल लेटर मध्ये लँग्वेज जी आहे ते तुम्ही अनऑफिशियल लँग्वेज वापरू शकता, पण फॉर्मल लेटर लिहित असताना आपल्याला शब्द थोडेसे सिलेक्टिव्ह वापरायला पाहिजेत. ऑफिशियल लँग्वेज आपल्याला वापरावी लागते. सो लेट अस सी हाऊ कॅन वी राईट. आय एम रमेश चव्हाण, class 10 student from the New Modern High School, Mangaon. Today I came across a template in our school showcase that tells about the tree plantation drive organized by Nagar Panchayat, Renapur. आता तुम्ही कुठे शिकता हे तुम्हाला अगोदर लिहिणं अपेक्षित आहे आणि मग नंतर तुम्हाला हे कुठून कळालं ते सुद्धा लिहिणं अपेक्षित आहे. वेदर यू हॅव रेड इट इन द न्यूजपेपर और इन द स्कूल शोकेस एक्सेट्रा. तर या ठिकाणी आपण लिहिलंय की स्कूल शोकेस मध्ये तुम्हाला हे ट्री प्लांटेशन ड्राईव्ह बद्दल कळालेलं आहे. आय वॉज लुकिंग फॉरवर्ड टू रजिस्टर माय नेम ॲज अ व्हॉलंटियर फॉर दिस इव्हेंट. आणि मला या इव्हेंटमध्ये व्हॉलंटियर म्हणजे स्वयंसेवक म्हणून नाव नोंदवायचं आहे. आता हा पॅराग्राफ या ठिकाणी लिहिलाय जो आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेला आहे किंवा जी माहिती ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेली आहे ती आपण याच्यामध्ये मेन्शन केलेली आहे. ट्रीज आर द ट्रू फ्रेंड्स ऑफ मॅनकाइंड. They give us fresh air, food, shade, and most importantly, they stop the global warming as well as soil erosion. We have been taught this since the primary classes. Now it's time to act. As the drive is on 15th February, which is a Sunday, many school students can join. Even the timings are suitable to us. I just wanted to know. आता या ठिकाणी इन्क्वायरी करायची आपल्याला, ती इन्क्वायरी या ठिकाणी आलेली आहे पहा. I just wanted to know the types of trees we are going to plant and if there is any refreshment for the volunteers. It can help us plan out the things. Also, let us know if the volunteers are going to get any participation certificates. I also wanted to let you know that one of my friend's birthday is on the same day and he wants to celebrate his birthday working as a volunteer in the plantation drive. He will be sending the separate request. आता तुमचा मित्र सुद्धा व्हॉलंटियर म्हणून काम करणार आहे, पण त्याची रिक्वेस्ट सेपरेट तुम्ही सेंड करणार आहे असं सुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. नाउ दिस इज द लास्ट पॅराग्राफ. I truly hope that I will be given this opportunity to contribute towards the social cause. Waiting eagerly for the reply. तुम्ही पत्र पाठवता, रिक्वेस्ट करताय, त्याला रिप्लाय येणार आहे आणि तो त्या रिप्लायची तुम्ही वाट पाहतात असता. अशा प्रकारचा हा पॅराग्राफ आहे. देन कॉम्प्लिमेंटरी क्लोज. थँकिंग यू. कॉम्प्लिमेंटरी क्लोज काय लिहिलंय? युअर्स सिन्सिअरली रमेश. तुम्ही या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव सुद्धा रमेश चव्हाण हे जे नाव तुम्हाला ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये दिलेलं आहे किंवा क्वेश्चन मध्ये दिलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. तर अशा प्रकारे आपण फॉर्मल लेटर लिहू शकतो. जर तुम्ही हे एखादं ऍप्लिकेशन असतं तर त्याच्या ह्या कॉम्प्लिमेंटरी क्लोजच्या खाली तुम्ही एन्क्लोजर नावाचा एलिमेंट किंवा कॉम्पोनंट लिहू शकला असता आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही समजा बायोडेटा पाठवत आहात किंवा अजून तुमचे काही डॉक्युमेंट्स पाठवत असाल तर ते तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. Okay, so in this way we can write formal letter and informal letter nicely. तुम्ही जो क्वेश्चन येणार आहे तो व्यवस्थित वाचायचा आहे and you have to decide whether you have to write a formal or informal letter and you have to practice accordingly. त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करा, जे काही वर्ड्स आहेत ते लर्न करा आणि सेंटेन्स स्ट्रक्चर्स जे आहेत ते सुद्धा लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला परीक्षेला व्यवस्थित पत्र लिहिता येईल. So thank you so much guys for watching this video. Bye bye and see you in the next video.